आज आपल्या या मालवणी गजालीमध्ये आमच्याकडे खास आकर्षक होते मालवणी भाषेत बोलणारे अक्षता कांबळे मॅडम. 3 चॅनल आणि 4 मालिकांमध्ये त्यांनी आणि परत नाटकांमध्ये देखील त्यांनी काम केलेलं असे मॅडम अक्षता कांबळे मॅडम आहेत. कांबळे मॅडम आपलं स्वागत आहे कोकणसाद लाईव्हमध्ये. त्यांनी आतापर्यंत मालवणी भाषेत बरेच प्रोग्राम केलेले आहेत आणि मालवणी भाषा टीकासाठी त्यांनी जास्त प्रयत्न केलेला. त्यांच्याकडनं नेमका जाणून घेणार आहोत आम्ही की कशा पद्धतीने हे तुम्ही काम करतास आणि मालवणी भाषा ज्यावेळी तुम्ही बोलतास त्यावेळी लोकांना काय वाटतं ह्या जाणून घेणार आहोत. काय सांगशात एकंदरीत हे तुमचा अनुभव? नमस्कार. सगळ्यात प्रथम आधी तुम्ही जो काय मालवणी गजालींचा कार्यक्रम सुरू केला त्याच्यासाठी तुमचं अभिनंदन आणि तुमका शुभेच्छा देत आहे. कारण असे फार कमी चॅनल असत खास मालवणी कार्यक्रम चालवणारे. त्यामुळे परत एकदा तुमचं अभिनंदन. मालवणी भाषेचा म्हणाल तर मालवणी भाषा टिकूसाठी प्रत्येक मालवणी माणूस हो प्रयत्नच करीत असतात. त्यातलंच मी एक कलाकार की आपली मालवणी भाषा पुढे जाण्यासाठी की मी खूप प्रयत्न करतो आहे आणि माझ्याबरोबरचे कलाकार असत त्यांनाही सांगते की आपली भाषा पुढे जाऊ पाहिजे. खरं तर आपले बापूजी म्हणजेच मच्छिंद्र हां तर तात्या आपले त्यांनी 7 समुद्र पार आपली मालवणी भाषा नेल्यानीचा. पण ती त्यांचा जर कार्य असा त्या टिकवण्यासाठी खारीच्या वाटेन काय असं ना आपण काहीतरी प्रयत्न करू गयो ह्या उद्देशान मी मालवणी माझी चालू ठेवलेली असा. आता मी माझे यूट्यूबला 50 मालवणी गजाली असत त्याच्यामुळेच गजालीकार हे नाव पडलं माका. आणि दुसरं सांगायचं म्हणजे आत्तापर्यंत जे मी सिरियल केलंय स्टार प्रवाहचे केलंय, झी मराठीचे केलंय, आता सध्या सन मराठीवर वेतोबा सिरियल चालू असा. त्यात खास करून मालवणी म्हणूनच माझी कॅरेक्टर म्हणून निवड करतात. आणि ही आपल्या ठिकाणची गोष्ट झाली. पण बाहेरचं सांगाल रत्नागिरी जिल्ह्यातलं तर रत्नागिरी जिल्ह्यात एक संगमेश्वरी भाषेत आखरीत जोडून 2 वर्षापूर्वी वेबसिरीज तयार केली. तर त्याच्यासाठी खास त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं माझी गाव मामी म्हणून निवड केली. गाव मामी म्हणून हा तिथे जनी मामी म्हणून. आणि आता वेतोबात मी गाव मामी असं आहे. तर ती जनी मामा त्यांची एवढी गाजली की त्याच्यावर त्यांची ती पूर्ण वेबसिरीज चालली. मग आपल्या मालवणी भाषेत बोलाक लाजक कशा होई. बरोबर. माझा तर ठामच असा की प्रत्येक मालवणी माणसाबरोबर मालवणीच बोलायचा. कशासाठी लाजा भया. आता मी व्हेंटिलेटरच्या ज्यावेळी शूटला गेलेलं आहे ना श्रीवर्धनला आणि मुंबईत कुर्ला हॉस्पिटलला तर त्या ठिकाणी 210 कलाकार होते. त्याच्यात सिंधुदुर्गातली मालवणी एकमेव मी कलाकार होते. ह्या सगळ्या श्रेय रोहन महापुस्कर कास्टिंग डायरेक्टर त्यांका जाता. तर त्या ठिकाणी मी अजिबात लाजत नव्हतंय. माझी मालवणी भाषा मी सडेतोड बोलत होते आणि माझ्या बाजूक जे मोठे मोठे कलाकार होते ते सगळे बाजूके ना बमनी राणी होते, तो निखिल रत्नबारकी होते, सुकन्या कुलकर्णी होते, सगळे भरपूर आऊ आमच्या. तर ती सगळी बाजू छान बोलतास मस्त परत एकदा बोला म्हणजे मग त्यावेळी वाटायचं अरे आपली मालवणी भाषा किती ग्रेट असते. आपल्या मालवणी भाषेचा अभिमान. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमची मालवणी भाषा एवढी अगदी साधी सोपी आहे तर कोण परराष्ट्रातलो येता परराज्यातलो आणि पटकन 8 दिवसात शिकान जातात. बघा तुम्ही निरीक्षण करा. आता काम बिम करू घेतात हे लोक बाहेरचे ना युपीतले वगैरे ते अर्धा मोडक्या तोडक्या आधी बोलतात नंतर आमच्यापेक्षा प्युअर मालवणी बोलायला जातात. पण त्यांची भाषा आमका येत नाही. या वैशिष्ट्य नाही. ह्या तोच महत्वाचा अनुभव आहे. ज्यावेळी तुम्ही आता सांगितलं की वेगवेगळ्या मोठ्या सेलिब्रिटींवर तुम्ही जाता आणि थंय तुम्ही ह्या मालवणी बोलतात आणि थंय ते काहीतरी वेगळा वाटतं आणि तुमच्या आणि बोलायला सांगतो म्हणजे आपल्या मालवणी भाषेचा आपल्याला अभिमान वाटतो. अभिमानाचा. पण आपल्या जिल्ह्यातच काही ठिकाणी मालवणी भाषा बोलली जात नाही. कारण सांगते तुमका. कारण सांगतोय काही म्हणजे मी कोणाक असं पर्सनली कोणाक काही दोषून बोलत नाही. पण काही ठिकाणी असं असतात की आता माझी स्वतःची मुलं कॉन्व्हेंटला शिकली आहेत पण माझ्या मुलांना मालवणी अतिउत्तम बोला घेतात. मग आपण घरात तसं वातावरण ठेवूचं असतं. मग आपणच मुलांबरोबर जर हायफाय बोललो जर इंग्लिश बोललो मोडक्या तोडक्या कसं ना पण इंग्लिश बोलतात. आता असे पालक मी बघितले म्हणजे असं नावं ठेवत नाही पण मग बस म्हणून सांग हा सीट म्हणजे माझ्या पुढ्यातली गोष्टी होती. अरे कशासाठी आपल्या भाषा बोलण्यासाठी काही लाज असं का. मग ती सुरुवातीकच मुळापासून मुलांना संस्कार जर दिलात ना तो बाहेर काही परदेशात जाऊन मोठो मंत्री जरी झालो ना तरी तो मालवणी भाषा बोलाक लागणार नाही. आता माझी मुलं दोन्ही पण माझी मुलं क्वालिफाईड असत. दोन्ही सॉफ्टवेअर इंजिनियर असत. दोन्ही मुलं माझी हैसर इली किंवा त्यांचे मित्र वगैरे कणकवलीतले भेटले इथले बाहेर काही गेले तर ते मालवणीच बोलतात. म्हणजे मला स्वतः अभिमान वाटतं मी एक मालवणी कलाकार असं आहे. माझी मुलं सुद्धा मालवणी बोलतात. म्हणजे ही टिकवसाठी ना आपणच प्रयत्न करूचा. आपली भाषा बोलाक लाजतात ना थंय मोठी चूक करतात लोक. ह्या क्षेत्रामध्ये तुम्ही येऊचा होता तुम्ही मालवणीकार तुमका आता म्हणतं तशी आवड कशी निर्माण झाली ह्या क्षेत्रात? आवड निर्माण झाली म्हणजे एक माझं टर्निंग पॉईंटच येलो माका
की मी शिवाई अकादमी चंद्रशेखर उपरकर त्यांच्या एका त्या अकादमीतून महिला दशावतार पहिलोच सुरू केलो, सिंधुदुर्गातलो पहिलो. बरोबर. आणि त्या महिला दशावतारात यमधर्माची भूमिका माझी अत्यंत गाजली. म्हणजे जिकडे जाईन तिकडे माझी बक्षिसा आणि पूर्ण पारितोषिक वगैरे माका मिळायची, जिल्हास्तरीय वगैरे. आणि याच्या स्पर्धा असायच्या त्याच्यात सुद्धा विलनसाठी माका. आणि त्याच्यानंतर मी एक 2008 मध्ये ना नगरपंचायतमध्ये ऑडिशन दिलेलं आहे चित्रपटांची. सरच बोलले मका उपरकर सर देऊन तरी बघा म्हणून दिले. म्हणजे ते 2012 मध्ये संदीप सावंत स्वास्थ्य डिरेक्टर त्यांनी नदी वाते पहिलो चित्रपट माझं टर्निंग पॉईंटचं. आणि त्या एका माझी निवड केलेली धनराज चंद्रकांत कदम आपले कलमटातली, त्यांनी माझी त्यावेळी ती ऑडिशन घेतलेली होती आणि निवड केल्यानी. आणि म्हणले तुमका असं येऊचं असा गेलं एक वेळी. आणि मध्ये त्यांचं काही प्रॉब्लेम झालो, 6 महिने गॅप पडलो. आणि त्याच्यानंतर माझ्यावर एवढं बेकार प्रसंग येलो की म्हणजे माझ्या मिस्टरांका नाकाचा कॅन्सर झालो, लाखात एखाद्या माणसाक होता. बरोबर. आणि ती केमो ट्रीटमेंट चालू होती कोल्हापुरात त्यांची. आणि त्यावेळी यांचे माका सारखे फोन येत की तुमचं एका रोलसाठी तर सिलेक्शन केलेलं असा, त्याच्यासाठी येऊच होया. एकदा सांगितले, दोनदा सांगितले, तिसऱ्या वेळी चिडून सांगितले त्यांना की माझी मानसिक स्थिती सरळ नाही, माझ्या मिस्टरांका असं ऍडमिट केलेलं असा आणि मी काही येऊ शकत नाही. तरी पण ते परत ट्रीटमेंट करून घराकडे गेले केमोथेरपी झाल्यानंतर. आणि परत त्यांचा फोन येलो त्यांच्या एडीचो की असं. तो फोन माझ्या मिस्टरांनी उचलले. मी मागे काहीतरी काम करत होते, ते म्हणले येणार ती तारखा द्या. मी म्हटलं हो काय केलात, कारण अशा परिस्थितीत मी जाऊ शकत नव्हते. मग ते म्हणले नाही, माझी एक इच्छा असा की तू मोठ्या पडद्यावर चमका होयस आणि त्याच्यासाठी जाऊच असा. मग खरोखरच त्या ठिकाणी म्हणजे माझ्या ठिकाणी दुसरी कोण व्यक्ती असती तर ह्या प्रसंगात पुढे गेलीच नसती. पण एक मनातून विचार केलाय. मुलं 2 बाजूक 2 शिकत होती माझी, मिस्टरांची ट्रीटमेंट एकटीच बाई मी जाऊन येऊन सगळं करत होते. आणि त्या याच्यात केलं की त्यांची जर एवढी इच्छा असा मनापासून तर आपण त्यांची इच्छा डावलून चालणार नाही. मग माझे सहकारी कलाकार अभय खडपकर तुम्ही ओळखत असाल, सगळे ज्येष्ठ कलाकार असत. तर ते आमच्या मिस्टरांबरोबर एसटीत असल्यामुळे ते घरी आले. ते म्हणाले की अजिबात काळजी करू नको, मी तुझ्या मिसेसला व्यवस्थित नेतो, व्यवस्थित आणतो. मग त्या कंडिशनमध्ये ते खायचे जायचे काय नाही मिस्टर, नुसतं ज्यूस आणि मेडिसिन असायचे. त्या कंडिशनमध्ये मी त्यांना 7-8 दिवस ते दिलंय शूटचे. म्हणजे सासर माहेरला कोणाक काय माहिती नाही, कारण तुमका माहिती आहे ह्या कठीण परिस्थितीत म्हणणार होते नवरो पंथाक लागलो आणि बायको उडी मारता, म्हणजे कुठल्याही परिस्थितीत असं. मग तरी सुद्धा मी हो प्रसंग तेवढं सांभाळून तो माझा टर्निंग पॉईंट झालो. आणि ती सरपंचबाईची भूमिका माझी त्यांनी तो चित्रपट टॉकीजला लागलो नाही, पण सगळ्या ठिकाणी ते ह्याका गेलो स्पर्धेंका गोव्यात वगैरे. तर ते डायरेक्टरांच्या डोळ्याखालून गेलो बऱ्याचशा तो रोल माझा. आणि त्याच्यानंतर मग मी शाली केलंय, त्याच्या अंगाई गीत केलंय अरुण नलवडेंबरोबर. भिकू एक आम्ही मालवणी चित्रपट स्थानिक कलाकारांबरोबर आमचेच शशिकांत कांबळी असत त्यांनी एक अभ्यासासाठी केलो. आणि त्याचं ट्रेलर युट्यूबवर गेलो. तो ट्रेलर बघून रोहन मापुसकर महाराष्ट्राचे जे कास्टिंग डायरेक्टर नाव गाजता त्यांनी व्हेंटिलेटरसाठी माझी निवड केली. आणि तो माझा टर्निंग पॉईंट झालो. तिथपासून मी प्रोफेशनल ऍक्टर म्हणून सगळीकडे प्रसिद्ध झालंय. ते अजूनपर्यंत मी मागे बघत नाही. त्यांनी मला मालवणी कलाकार असून अगदी बॉलिवूडपर्यंत पोहोचवले. मुंबई सागा ह्या चित्रपटात छोटंसं रोल मला त्यांनी दिले मालवणी कलाकार असून. बरोबर. म्हणजे आपल्या जिल्ह्यात ना एक बॉलिवूडमध्ये मालवणी कलाकार म्हणून तुम्ही तिकडे गेला. खूप चांगलं तुमचा अनुभव हे सांगितला. ही मालवणी भाषा टिकवण्यासाठी सगळेजण प्रयत्न करतात. आम्ही देखील एक मालवणी गजाली असो एक कार्यक्रम घेऊन दिला. काय वाटतं त्याबद्दल तुमका? खूप तुमचं अभिनंदन सुरुवातीकच केलंय मी. खूप मला समाधान मिळाला, कारण असे कार्यक्रम फार कमी लोक करतात जे आपले चॅनल्ससाठी वेगवेगळे युक्ते काढतात, क्लुप्ते काढतात आणि चालू असतं. पण तुमच्या डोक्यात एवढी उत्तम संकल्पना येईल की आपली भाषा टिकवण्यासाठी तुम्ही जो काही मालवणी गजाली म्हणून कार्यक्रम करतात तो खरोखर अभिमानास्पद असा. असोच ह्याच्या पुढे चालू ठेवा आणि तुमचे 1, 2, 3, 4 नव्हे तर 100-200 एपिसोड होऊन देत हे माझ्याकडनं तुमचं भरभरून शुभेच्छा. जसे आता सिरियल प्रत्येक या चॅनलवर जसे होतात सगळे मालवणी आणि ते महाराष्ट्राच्या घराघरात जातात, तसेच चित्रपट सुद्धा जसे हिंदी चित्रपट कसे महाराष्ट्राच्या सगळ्या थिएटरना लागतात तसे असे चित्रपट सेन्सॉर होऊन मालवणी भाषेचे प्रत्येक थिएटरमध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात लागात होईल. म्हणजे आमची मालवणी भाषा सगळीकडे पोचात असं माझं वैयक्तिक मत आहे. निश्चितच हे होते मालवणी गजालीकार अक्षदा कांबळी मॅडम यांनी सांगितले की मालवणीचे जे आमचे एपिसोड होते अशा पद्धतीने व्हावे आणि जेणेकरून भविष्यात ह्यो मालवणी जी आपली आहे ती 7 समुद्रा पार जावी. कारण मच्छिंद्र कांबळे यांनी ही मालवणी भाषा सगळ्याकडे पोहोचवली. तशाच पद्धतीने आम्हीही देखील ही पोहोचवतो आणि ह्याच एक मालवणी गजालीच्या माध्यमातून आम्ही तुमका सांगतो.